पुणे युनिव्हर्सिटी ॲफिलिएटेड कॉलेजेस कधीपासून रिओपन करायचे याबाबत नुकतीच एक मीटिंग झाली. नमस्कार मित्रांनो, मी प्रोफेसर रौनक खाबे आणि मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या लाडक्या चॅनल आळसी इंजिनिअरवरती. मित्रांनो, पुणे युनिव्हर्सिटीचं कॉलेजेस रिओपन करण्याबाबतीतलं जे धोरण आहे त्याची माहिती मी जरा तुम्हाला स्क्रॅचपासून देतो. बघा, 21 डिसेंबरला मॅनेजमेंट काउन्सिलची एक मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की एक कमिटी फॉर्म करायची ज्यांना 5 दिवसाचा वेळ दिला जाईल आणि 5 दिवसात ते थोडाफार सर्वे असेल, प्रिन्सिपलना बोलायचं असेल, कॉर्पोरेशनची जी डिस्कशन करायचं असेल, तर जो काही आहे तो कंप्लीट सर्वे करून 5 दिवसात रिपोर्ट जो आहे तो सबमिट करेल. आता या कमिटीचे चेअरमन होते डॉक्टर V.B. गायकवाड. 22 तारखेला सपोज ही कमिटी जर फॉर्म झाली तर साधारण 26 तारखेला यांची मीटिंग होणं अपेक्षित होतं. पण जेव्हा 26 तारखेला गायकवाड सरांशी बोलणं झालं तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की नो सच ऑफिशियल लेटर हॅज बीन रिसिव्ड येट, म्हणजे अजून कोणतंच ऑफिशियल लेटर आलेलं नाही आहे, म्हणून आम्हाला मीटिंग घ्यायला उशीर होत आहे. मग ही जी सगळी गडबड गोंधळ आहे यातून मार्ग काढत काल म्हणजेच 30 डिसेंबरला एक मीटिंग झाली आणि ॲज युजल त्या मीटिंगमध्ये कोणतंही कन्क्लुजन निघालेलं नाही आहे आणि दुसरी मीटिंग शेड्यूल झालेली आहे जी होणार आहे 4 जानेवारीला. आता मित्रांनो, मुद्दा असा आहे की जर तुमचं कॉलेज रिओपनिंगचा कन्फर्मेशन येत नाही आहे तर त्या कन्फर्मेशनवर तुमची रेग्युलर सेमिस्टरची एक्झाम ऑनलाईन का ऑफलाईन होणार आहे हे डिसिजन होणार आहे. मग रेग्युलर सेमिस्टरची एक्झाम ऑनलाईन का ऑफलाईन घ्यायची आहे त्याच्यावर त्यांचे ऑनलाईन एक्झाम फॉर्म जे आहेत ते कधी त्यांना फिलिंगसाठी ओपन करायचे आहेत तो डिसिजन होणार आहे. म्हणजे सगळे डिसिजन एकमेकांमध्ये इतके गुंतलेले आहेत आणि या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त नुकसान सध्या मुलांचं होतं आहे. त्यांना हेही कळत नाही आहे की एक्झाम कधी होणार आहे, त्याचा मोड काय आणि कॉलेजेस पण कधी आणि कशा प्रकारे ओपन होणार आहेत. बघूया आता परत 4 तारखेची वाट तर आपल्याला पाहायलाच लागेल. त्या मीटिंगमध्ये काय फायनल डिस्कशन होतं आहे आणि फायनली आपल्याला रिओपनिंगची काही तारीख भेटते आहे का, मीनवाईल आपल्या रेग्युलर सेमिस्टरच्या एक्झाम ऑनलाईन ऑफलाईन होणार आहे का, याचा तरी प्लीज काय असेल तो निकाल लवकरात लवकर कळेल अशी अपेक्षा करूया. Press the bell icon on the YouTube app and never miss another update. पुणे यूनिवर्सिटी एफिलिएटेड कॉलेजेस कब से रीओपन होने चाहिए, इस बारे में अभी जस्ट लेटेस्ट एक मीटिंग हुई. उस मीटिंग में क्या हुआ ये मैं आपको आज बताने जा रहा हूँ. मीनवाइल आपको ये कॉलेज रीओपनिंग का पूरा इन्फॉर्मेशन स्क्रैच से मैं आपको देता हूँ. हुआ ऐसे, 21 दिसंबर को पुणे यूनिवर्सिटी के मैनेजमेंट काउंसिल ने एक डिसीजन लिया कि एक कमेटी फॉर्म की जाएगी जो कि 5 दिन में रिव्यू करेगी, फिर कॉरपोरेशन हो या फिर जो भी प्रिंसिपल्स हो, कॉलेजेस हो, इनसे सबसे बात करके एक रिपोर्ट सबमिट करेगी. फिर मीटिंग होके फाइनल डिसीजन होगा कि कॉलेजेस कब से शुरू होंगे. अब इस मीटिंग के जो हेड थे वो थे डॉक्टर V.B. गायकवाड़. अब इस मीटिंग के जो चेयरपर्सन है उनसे जब हम लोगों ने 26 तारीख को बात की गई थी तब उन्होंने ये बोला कि अब तक कोई ऑफिशियल लेटर हमें मिला नहीं है, इस तरीके से इस वजह से हम लोग मीटिंग नहीं ले पाए. अब उसके बाद ये सारा कन्फ्यूजन क्लियर होने के बाद कल यानी कि 38 दिसंबर को एक मीटिंग हुई, लेकिन एज यूजुअल कोई फाइनल डिसीजन नहीं हो पाया तो मीटिंग रीशेड्यूल हो चुकी है 4 जनवरी को. अब ये जो सेकेंड मीटिंग होगी होपफुली इसी मीटिंग में हम लोगों को डेट मिल जाए कि इस डेट पे आपके कॉलेजेस रीओपन हो रहे. देखो, कॉलेजेस रीओपन होना नहीं होना इस पे आपकी रेगुलर सेमेस्टर ऑफलाइन होगी या ऑनलाइन होगी इसकी डिपेंडेंसी लग रही है. अब रेगुलर सेमेस्टर ऑफलाइन या ऑनलाइन होगी इसके ऊपर आपके ऑनलाइन एग्जाम फॉर्म फिलिंग कब शुरू होना है ये डिपेंडेंसी हो रही है. तो सारी चीज़ें एक दूसरे के अंदर इस तरीके से फंसी हुई है कि किसी भी चीज़ का कोई भी कंक्लूजन नहीं निकल पा रहा है. इन सब में सबसे बड़ा जो लॉस हो रहा है वो बच्चों का हो रहा है. उनको समझ नहीं आ रहा है ऑनलाइन ऑफलाइन, ऑनलाइन एग्जाम फॉर्म कब है, कॉलेजेस कब रीओपन हो रहे हैं. बहरहाल 4 तारीख तक 4 जनवरी लेट्स वेट, देखते कि आगे जाके हम लोगों को कौन सी डेट मिलती है और ऑनलाइन ऑफलाइन के बारे में क्या डिसीजन लिया जाता है. मीनवाइल आई वुड बी रिक्वेस्टिंग ऑल ऑफ यू टू स्टे ट्यून्ड सो दैट आपको जल्द से जल्द कोई अपडेट्स मिले और आप अपना काम जो है वो जोरों शोरों से शुरू करो. थैंक यू so much.